ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती विडंबनात्मक गाणे सादर केल्याप्रकरणी दाखल गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी विनोदकार कुणाल कामरा याने केलेल्या याचिकेवरती उच्च न्यायालयानं आपला निर्णय बुधवारी राखून ठेवला। त्यावेळी न्यायालयाचा निकाल येईपर्यंत कामरावरती अटकेची कारवाई करू नये असे न्यायालयानं स्पष्ट केलं आहे। कुणाल कामरानं सादर केलेल्या विडंबनात्मक गाण्यावर शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील खारमधील स्टुडिओची मोडतोड केली होती। तसंच कामराविरोधात आमदार मुरजी पटेल यांनी खार पोलिसांकडे एफआयआर दाखल केला असून तो रद्द करण्यासाठी कामराने उच्च न्यायालयात धाव घेतली होती। कामरा याच्या याचिकेवरती प्रदीर्घ युक्तिवाद ऐकल्यानंतर निकाल राखून ठेवताना न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठानं कामरा याला भारतीय नागरिक सुरक्षा कायद्याच्या कलम 35(3) अंतर्गत समन्स पाठवण्यात आल्याचं नमूद केलं। या कलमानुसार अटकेची कारवाई करणं पोलीस अधिकाऱ्याला आवश्यक वाटत नाही, परंतु दखलपात्र गुन्हा घडल्याचा संशय असू शकतो। तसंच कामरा याला मुंबईत बोलावल्यास त्याच्यावरती हल्ला होण्याची भीती आहे, त्यामुळे प्रकरणाचा तपास करणारे खार पोलीस तो गेल्या 5 वर्षांपासून राहत असलेल्या ठिकाणी जाऊन म्हणणं नोंदवू शकतात। थोडक्यात खार पोलीस तामिळनाडू पोलिसांची या प्रकरणी मदत घेऊ शकतात आणि तामिळनाडूमध्ये कामरा यांचे म्हणणे नोंदवू शकतात असंही न्यायालयानं म्हटलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं